काय घडलं एकंदरीत? एक आम्ही ह्याला सतीच्यावाडीला जात होता कल्पेश एका सोडायला. त्यावेळी त्याला दिसले कुत्र्यांनी खवले मांजर आणि हे करत होता. खवले मांजराला कुत्रे काहीतरी हे त्रास देत होते. त्या आपलं लिंगाची रायच्या साईडला हॉटेल आहे त्या ठिकाणी. मग त्यांनी मला कॉल केल्यानंतर तिथे जाऊन आम्ही चेक केलं असतं खवले मांजर होतं. खवले मांजर आमच्याकडे पिशवी नव्हती म्हणून प्रफुल्ल म्हणून आहे हॉटेलचा ओनर तो. त्याला पिशवी घेऊन बोलवलं आणि डिपार्टमेंटला कॉल केलं मी मॅडमांना आणि सरांना. तेव्हा मग तिथून घेऊन मी इथे आलो आपल्या फॉरेस्ट स्टेट पोस्टला. डॉक्टरला दाखवून याची वैद्यकीय तपासणी वगैरे केली हो आणि ते योग्य आहे व्यवस्थित हो. आहे. पण आता तुम्ही सोडायला जंगलामध्ये घेऊन आला. हो आपण रेस्क्यू टीमसाठी काम करतो बरोबर? हो काय रेस्क्यू टीमचं नाव आपलं? जलद कृती दल वन विभाग. वन विभाग सावंत.